नमस्कार. कुक विथ नीलम ढमामध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज आपण भुर्जी पाव ही रेसिपी पाहणार आहोत. भुर्जी पाव हे एक फेमस असं इंडियन स्ट्रीट फूड आहे आणि ते सगळ्यांनाच आवडतं. त्याचबरोबर ही रेसिपी बनवण्यासाठी खूप वेळसुद्धा लागत नाही, अगदी पटकन होते. त्याचबरोबर याला साहित्यसुद्धा अगदी कमी लागतं. तर आज आपण अशी छान झणझणीत चमचमीत अशी भुर्जी पावची रेसिपी पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात आपल्या रेसिपीला. पण त्या अगोदर तुम्ही जर अजून आपलं चॅनल सबस्क्राईब केला नसेल, पटकन खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करा. चला तर मग सुरुवात करूयात आपल्या रेसिपीला. तर इथे मी गॅसवरती पॅन गरम होण्यासाठी ठेवलेला आहे. आता या पॅनमध्ये तेल टाकायचं आहे, तर मी ते टाकून घेते. तर मी इथे साधारणतः 3 बारक्या पळ्या तेल घेत आहे. भुर्जी बनवण्यासाठी थोडंसं जास्तच तेल लागतं, त्यामुळे मी इथे 3 छोट्या पळ्या तेल घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं की आता त्याच्यामध्ये कांदा टाकायचा आहे. तर इथे मी 4 मीडियम साईजचे कांदे असे बारीक चिरून घेतलेले आहेत, ते आता याच्यामध्ये टाकते. आणि हे कांदे छान गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. हे पहा, अगदी हाय फ्लेमवरती हो कांदा मी छान परतून घेणार आहे. चला तर मग मी तो परतून घेते. हे पहा, इथे आता 1-2 मिनिट झालेले आहेत. कांदा छान लालसर असा भाजून घेतलेला आहे. आता मी त्याच्यामध्ये टोमॅटो टाकते. तर इथे मी 1 मोठा टोमॅटो असा बारीक चिरून घेतलेला आहे आणि आता तो सुद्धा कांद्याबरोबर छान परतून घेणार आहे. चला तर मग 1-2 मिनिट झालेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता आपला टोमॅटो सुद्धा किती छान मऊ शिजलेला आहे. एकदम मस्त असा भाजून घेतलेला आहे मी. आता याच्यामध्ये मी थोडीशी हळद टाकते. साधारणतः पाव चमचा हळद याच्यामध्ये टाकायची आहे. हळद इथे कांद्यामध्येच टाकायची आहे, म्हणजे कांदा हा आपल्या भुर्जीमध्ये वेगळा दिसत नाही, त्याला सुद्धा छान पिवळा असा कलर येतो. आता याच्यामध्ये अंडी फोडून टाकायची आहे. चला तर मग इथे मी आता अंडी फोडते. इथे मी एकूण 5 अंड्याची भुर्जी बनवणार आहे. तर हे पहा, अशा प्रकारे अंड फोडून घ्यायचं आहे. अशाच प्रकारे मी बाकीची अंडी सुद्धा फोडून घेते. हे पहा, इथे आता मी सगळे अंडी छान फोडून घेतलेली आहेत आणि चला मग आता हे मिक्स करून घेऊयात. आता हे अंड्याचं मिश्रण छान ड्राय होईपर्यंत परतून घेणार आहोत. चला तर मग ते परतून घेऊयात. हे पहा, तुम्ही पाहू शकता हे अंड्याचं मिश्रण छान ड्राय झालेलं आहे. अशाच प्रकारे ड्राय होऊन द्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला मसाले टाकायचे आहेत. तर मसाल्यांमध्ये सगळ्यात अगोदर मी याच्यामध्ये 1 चमचा लाल तिखट टाकते, अर्धा चमचा गरम मसाला टाकते, अर्धा चमचा काश्मीरी लाल मिर्च टाकते, त्याचबरोबर अर्धा चमचा धने पावडर टाकते. आणि आता सगळे मसाले टाकल्यानंतर ही भुर्जी छान परतून घ्यायची आहे. आणि भुर्जी परतत असताना हे पहा, अशा प्रकारे ती उलटण्याने छान बारीक करून घ्यायची आहे. चला तर मग 1-2 मिनिट परतल्यानंतर आता याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. तर इथे मी चवीपुरतं मीठ टाकते आणि परत एकदा छान परतून घेऊयात. इथे या मसाल्यांचं आपण जे प्रमाण घेतलेलं आहे त्याच्यामध्ये योग्य अशी भुर्जी तिखट होते, पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. चला तर मग इथे आता भुर्जी छान परतून झालेली आहे. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. तर मी ते ठेवून घेते आणि आता याच्यावरती साधारणतः 1 मिनिट झाकण ठेवून घ्यायचं आहे. चला तर मग 1 मिनिट झालेला आहे. मी याच्यावरचं झाकण काढते. वा, मस्त सुगंध येत आहे आणि टेक्स्चर सुद्धा तुम्ही पाहू शकता, अप्रतिम आहे. आता परत एकदा छान हे परतून घेते आणि आता सगळ्यात शेवटी याच्यावरती बारीक चिरून घेतलेली हिरवी कोथिंबीर टाकायची आहे. इथे आपली भुर्जी तयार आहे. आता ही भुर्जी आपण पावाबरोबर खाणार आहोत, त्यामुळे पाव आपण रोस्ट करून घेणार आहोत. तर पाव रोस्ट करण्यासाठी मी या पॅनमधून भुर्जी बाजूला काढून घेते. चला तर मग इथे मी ही भुर्जी पॅनमधून बाजूला काढून घेतलेली आहे आणि आता गॅस चालू करून या पॅनमध्ये मी थोडंसं बटर टाकते. बटर थोडंसं मेल्ट होऊन द्यायचं आहे. बटर थोडंसं मेल्ट झालं की आता त्याच्यामध्ये मी थोडीशी हळद टाकते, थोडंसं लाल तिखट टाकते, थोडासा गरम मसाला टाकते आणि आता मसाले करपण्याच्या अगोदरच हे छान परतून घेऊयात.
चला तर मग हे थोडा वेळ परतल्यानंतर आता याच्यामध्ये मी बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर टाकते आणि परत एकदा थोडंसं मिक्स करून घेते। आता थोडंसं मिक्स केल्यानंतर आता याच्यामध्ये पाव टाकायचे आहेत। तर अशा प्रकारे मसाला लावून घ्यायचा आहे पावाला। दोन्ही पण बाजूने हो मसाला छान व्यवस्थित लावून घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे दाबून थोडासा पाव क्रिस्पी होऊन द्यायचा आहे। इथे आपला पाव तयार आहे। आता हो मी बाजूला काढते आणि गॅस बंद करते आणि आता पटकन सर्व करून घेते। चला तर मग कशी वाटली तुम्हाला आजची आपली झणझणीत चमचमीत अशी भुर्जी पाव रेसिपी नक्की कमेंट करून कळवा। त्याचबरोबर तुम्हाला जर आपली रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा। चला तर मग पुन्हा भेटू अशा छान चमचमीत झणझणीत रेसिपी बरोबर। तोपर्यंत खात राहा, मजेत राहा आणि सुरक्षित राहा। धन्यवाद।